नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। ओसर गावात पुन्हा टोल सुरू होणार। नितीन गडकरी आले, सिंधुदुर्ग वासियांना टोल भेट देऊन गेले। वैभव नाईकांचं टीकास्त्र। आणि पाणी प्रश्नी शिवसेना आक्रमक। आता पाहूया सविस्तर बातम्या। केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आले आणि सिंधुदुर्ग वासियांना टोल भेट देऊन गेले, अशी टीका माजी आमदार वैभव नाईक यांनी केली आहे। जिल्ह्यामध्ये मंत्री नितीन गडकरी साहेब आले होते आणि त्यावेळी त्यांनी सिंधुदुर्गवासियांची माफी मागितली होती की हा रस्ता सुरू करण्यास 14 वर्ष लागली, परंतु यावर्षी हा रस्ता पूर्ण करतो म्हणून त्यांनी आश्वासन दिलं होतं। परंतु आपण बघितलं असेल की मुंबई गोवा मार्ग अजून 1 वर्ष तरी पूर्ण होत नाही, ही वस्तुस्थिती आहे। आणि असं असताना जो भाग पूर्ण झाला आहे त्या ठिकाणी टोल आकारण्यासंदर्भात गेल्या 2 वर्षापूर्वी सुद्धा अशी चर्चा झाली होती, परंतु त्यावेळी सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या लोकांनी आम्ही विरोध केला होता। आता जर पुन्हा टोल आकारण्याचं टेंडर आता पुन्हा आलंय की 3 महिन्यासाठी टेंडर आहे, त्यानंतर परमनंट टेंडर होणार आहे। परंतु आमचा ह्या टेंडरला विरोध आहे, कारण अजूनही मुंबई गोवा मार्ग पूर्ण झाला नाही। एक वेळ 14 वर्ष झाल्यानंतर तुम्ही त्या रस्त्याला पूर्णपणे टोल माफी दिली पाहिजे होती, परंतु आपण दिली नाहीत। उलट आपण इथे आल्यानंतर सत्ताधाऱ्यांमधले कोणीतरी लोक आहेत की जे हे टोल घेण्यास इच्छुक आहेत आणि त्यांनी आपल्याशी चर्चा करून हा टोल नाका निश्चित केलेला आहे। आणि हे टेंडर आपण आल्यानंतर कसं काय 4-5 दिवसातच निघतं, आणि त्यामुळे या सगळ्या गोष्टीला आमचा विरोध आहे आणि विरोध राहील। नाही, खरं तर आता वेगवेगळ्या संघटना हे आंदोलन करतायत, त्याला आमचा पाठिंबा असेल। आणि नाहीतर शिवसेना सुद्धा स्वतंत्र आंदोलन करण्यास सक्षम आहे आणि ते आम्ही आंदोलन करू। सिंधुदुर्ग जिल्हा बदनाम झालाय, या बदनामीला कारणीभूत कोण आहे, असा सवाल माजी आमदार वैभव नाईक यांनी केला। खरं तर सुरू आहेत, विरोधी पक्ष सातत्याने त्याविरुद्ध आवाज उठवत आहे, परंतु हा आवाज उठवल्यानंतर सिंधुदुर्ग जिल्ह्याला बदनाम करत असं सत्ताधाऱ्यांचा हे असतो, ओरड असते। परंतु आज एका संघटनेने सिंधुदुर्ग जिल्हा नशेमुक्त सिंधुदुर्ग झाला आहे, असं नशेयुक्त सिंधुदुर्ग झाला असं एक पत्रक छापलं, असा एक व्हिडिओ केला आणि त्यांनी नशे सिंधुदुर्गसाठी काय करता येईल यासाठी एक चर्चासत्र उद्या आयोजित केलं आहे। म्हणजे आम्ही सांगत नाही तर सिंधुदुर्ग जिल्हा कशा पद्धतीने महाराष्ट्रामध्ये बदनाम झाला आहे आणि त्या बदनामीला कसं गृह खातं, पोलीस खातं आणि पालकमंत्री कसे जबाबदार आहेत हे आज त्यांनी दाखवलेलं आहे। त्यामुळे आम्ही बदनाम करतोपेक्षा सिंधुदुर्ग जिल्हा कसा बदनाम झालाय हे आता उघड झालंय। सावंतवाडी शहरात गढूळ आणि जंतुयुक्त पाणी येत असल्याचं निदर्शनास आणून देत पाईपलाईन फुटल्याचेही प्रकाराबाबत शिवसेना नगरसेविका ॲडव्होकेट नीता सावंत कविटकर यांनी नाराजी व्यक्त केली आहे। पाईपलाईन जी टाकली जाते प्रत्येक प्रभागामध्ये सांगायचं झालं तर प्रभाग क्रमांक 1 मध्ये 4 दिवस पाणी नाहीये। त्यानंतर प्रभाग क्रमांक 3 मध्ये पिवळं गढूळ पाणी येतं बारीक प्रेशरने। त्यानंतर 4 मध्ये कमी प्रेशरने पाणी येतं, जी टाइम दिली ते टाइम मध्ये येत नाही। 5 मध्ये पाणी येतच चढत नाहीये उंचावर भाग असल्यामुळे, आणि जो पाण्याचा टाइम दिला त्याच्यापेक्षा कमी वेळेत पाणी येतं। 6 मध्ये पाणी येत नाही। 7 मध्ये 4 दिवस गेले पाणी आलेले नाहीये। 8 मध्ये म्हणजे मी स्वतः राहते त्या भागामध्ये 2 दिवसाआड पाणी येतं, पाण्याची पाईपलाईन फुटलेली आहे, सांगितले तरी ती लिकेज झालेली जागा ते शोधून काढत नाही, पाणी वाहून गेलेलं दिसतं। त्यानंतर 9 मध्ये एकदम पाणी 3 दिवस आलेलं नाही आहे, आणि जे पाणी आलं 3 दिवसानंतर ते गढूळ आणि त्याच्यामध्ये जंतू होते। आणि 10 मध्ये 1 तास फक्त कमी प्रेशरमध्ये पाणी येतं आणि गेले 4 दिवस तिथे पाणी नव्हतं। एकंदर जर बघितलं तर भाजी मार्केटमध्ये पाईपलाईन फुटलेली आहे, रेस्ट हाऊसकडे पाईपलाईन फुटलेली आहे, आणि सगळं पाणी विनाकारण वाहून जात आहे। आणि ज्या लोकांना पाण्याची आज वन भटत होती त्याच्यासाठी जी काय उपाययोजना केली पाहिजे होती ती केली नाही। आणि ह्या सर्वांची पूर्वसूचना ज्यावेळी आमची पहिली मिटिंग झाली सर्वसाधारण नगरपालिकेत, त्यावेळी आमचे जिल्हा प्रमुख संजू परब साहेब यांनी दिलेली होती की जे तुमचं काम चाललेलं आहे 57 कोटीची जे पाण्याचे नळ योजना आले त्याच्याबाबतचं जे काम चाललेलं आहे ते तज्ज्ञ माणूस आणून तुम्ही योग्य पद्धतीने मे महिन्याच्या पूर्वी करावं, जेणेकरून लोकांचा हा त्रास वाचावा। परंतु त्याबद्दल अद्यापर्यंतही दखल घेतलेली नाहीये आणि लोकांच्या सगळ्या तक्रारी काल परवापर्यंत सीओ साहेबांपर्यंत गेलेल्या आहेत। त्यामुळे ज्यांना पाण्याची अडचण आहे ते लोक रस्त्यावर उतरणार आणि घागर मोर्चा हा आम्ही आमच्या सर्व महिला मिळून काढणार।
महिला आरक्षणावरून सध्या देशभर राजकीय गदारोळ सुरू आहे. काँग्रेस पक्ष महिला आरक्षणाच्या विरोधात असल्याचा आरोप केला जातोय, पण खरं काय आहे? काँग्रेसनं यावर आपली भूमिका अत्यंत आक्रमकपणे मांडली आहे. काँग्रेसच्या प्रदेश सचिव हुस्नबानू खलिपे यांनी कुडा MIDC विश्रामगृह इथं पत्रकार परिषदेत आपली भूमिका मांडली. खलिपे यांनी सांगितलंय, 131वी घटना दुरुस्ती ही महिला आरक्षणासाठी नाही तर मतदारसंघ पुनर्रचनेसाठी आहे आणि याच मुद्द्यावरून काँग्रेसनं सरकारला धारेवर धरलंय. होता कारण 1989 साली मी तुम्हाला थोडी मागच्या गोष्टी सांगते. 1989 साली जेव्हा आमचे कैलासवासी राजीव गांधी पंतप्रधान होते तेव्हा त्यांनी पंचायत राज विधेयकामध्ये हे महिला आरक्षणाचं विधेयक मांडलं होतं. परंतु त्यावेळेला काँग्रेसकडे राज्यसभेत 2/3 बहुमत नव्हतं. लोकसभेत पारित झालं, परंतु राज्यसभेत ते पारित नाही झालं कारण भाजपने त्या ठिकाणी विरोध केला होता. त्यानंतर पंतप्रधान नरसिंह राव आले 92-93 साली बहुतेक, आणि पंतप्रधान नरसिंह राव आल्यानंतर नरसिंह रावांनी त्यावेळेला 33% आरक्षण सुरू केलं. हे काँग्रेसनेच केलं. राजीव गांधीजींच्या वेळेला पण काँग्रेसने केलं, नरसिंह रावच्या वेळेला पण काँग्रेसच ते हे होतं. आणि त्यानंतर हे 33% आरक्षण सोडा, मनमोहन सिंग आल्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये 50% आरक्षण मनमोहन सिंगच्या सरकारने दिलंय. एवढं सगळं काँग्रेसने केलेलं असताना काँग्रेस महिला आरक्षणाच्या विरोधात आहे असा बागुलबुवा करणं हे अतिशय चुकीचं आहे आणि ही ढोंगबाजी आहे. अशा प्रकारे काँग्रेसला बदनाम करण्याचे प्रयत्न ते चालू आहेत. ते प्रयत्न आम्ही हाणून पाडण्याचा प्रयत्न करतोय आणि त्यासाठीच तुमच्या समोर मी हे विषय मांडलाय. आता दुसरं मी तुम्हाला सांगते, जास्त पक्षाचा विरोध आहे तो या पहिल्या डिलिमिटेशनला विरोध आहे. आता परिस्थिती अशी आहे की ही जी जनगणना वगैरे होते याच्यात आपल्या लक्षात आलं असेल की आपण जे दक्षिण भारतातली राज्य आहोत ती आपण सगळी जवळजवळ सुशिक्षित राज्य आहोत आणि आपण लोकसंख्येवर कंट्रोल केलेला आहे. परंतु जे उत्तर भारतातील राज्य आहे त्यांच्याकडे लोकसंख्येवर नियंत्रण अजूनपर्यंत झालेलं नाही. जर लोकसंख्येप्रमाणे जर घेतलं तर आपल्या दक्षिण भारतातल्या सीट्स या कमी होतील आणि उत्तर भारतातील सीट्स या जास्त होतील. म्हणजे प्रादेशिक असंतुलन होणार आहे आणि प्रादेशिक असंतुलनामुळे जे काही महत्वाचे निर्णय घ्यायचे आहेत ते फक्त उत्तर भारतातील लोकच घेतील. दक्षिण भारतात आपल्याला तेवढा संधी मिळणार नाही आणि त्यामुळे हा प्रादेशिक असमतोल जो होतोय त्यालाही काँग्रेस पक्षाचा विरोध आहे. उदाहरण म्हणून मी तुम्हाला सांगते की गोव्यातल्या ज्या 2 सीट आहेत ती गोव्यात एकच सीट होईल. जेव्हा हे 543 वरून 850 वर जातील तेव्हा युपीतल्या सीट्स वाढतील 60-70, महाराष्ट्रातल्या 5 ते 6 सीट वाढतील फक्त, गोव्यातील 2 ची 1 होईल. असंच आपली जी खाली राष्ट्र आहेत केरळ वगैरे जे आहेत, कर्नाटक, यांच्या सगळ्यांच्या सीट कमी होणार आणि युपी बिहारच्या सगळ्या सीट वाढतील कारण तेथे लोकसंख्येची डेन्सिटी जास्त आहे. आणि हा म्हणून आम्हाला प्रादेशिक असमतोल नको, म्हणूनही आमचा त्याला विरोध आहे. सेकंडली, जर तुम्हाला द्यायचं होतं आरक्षण तर जे पूर्वीचे 543 होते त्याच्यात तुम्ही देऊ शकला असता, परंतु ते यांनी नाकारलं. 850 संख्या केली. 850 संख्येत काय झालंय, महिला खासदारांना जास्तीत जास्त 100 वाढतील, परंतु पुरुष खासदारांची संख्या 200हून जास्त वाढणार आहे. मग हे आरक्षण कोणाचं झालं, महिलांचं झालं की पुरुषांसाठी झालं, हाही एक प्रश्न त्याच्यात उपस्थित होतो. याशिवाय आणि एक महत्वाचा मुद्दा आहे, या डिलिमिटेशनचं कसं करणार आहे. डिलिमिटेशनसाठी जो आयोग निर्माण केला जातो तो एका पत्राने त्याची निर्मिती होते, पत्राने एका स्थापन केला जातो. केंद्र सरकारचं एक पत्र झालं, तो आयोग स्थापन झाला, मग निश्चितपणे तो आयोग त्यांच्या अंडर काम करेल ही पण एक भीती आहे. आणि याचं मी एक तुम्हाला उदाहरण सांगते, काश्मीरचं उदाहरण घ्या. 2001च्या जनगणनेवर काश्मीरचं केलं गेलं. आसामचं पण तसंच झालं, त्यांचं मात्र 2011च्या जनगणनेवर केलं. तर हे करताना त्यांनी काय केलं, ज्या ज्या ठिकाणी भाजपाची लोकसंख्या म्हणजे भाजपला जे फेवरेबल होईल असे त्यांनी त्या ठिकाणी मतदारसंघ पाडले. आणि ते मतदारसंघ तशा प्रकारे पाडल्यामुळे काही काही मतदारसंघ हे 25 लाखाचे झाले,
काही काही मतदारसंघ 8 लाख लोकांचे झाले. काही काही मतदारसंघ त्यांनी 12-14 विधानसभा मतदारसंघाचा 1 लोकसभा मतदारसंघ केला. तर काही काही ठिकाणी 5 ते 6 विधानसभा मतदारसंघाचा 1 केला. म्हणजे त्याची काहीही नीटपणे असं त्यांना काहीही व्यवस्थितपणा नव्हता. जसं त्यांना वाटलं तसं करत गेले आणि त्याचा उपयोग त्यांना नंतर इलेक्शनला झाला. तर अशा प्रकारे सगळ्या ठिकाणी होऊ घेतलं तर तेही आपल्याला धोकादायक आहे आणि म्हणून त्यालाही काँग्रेस पक्षाचा विरोध आहे. तर अशा परिस्थितीत हे सर्व चालू असताना जर आम्हाला महिला आरक्षण जर ऑलरेडी जर आम्हाला पूर्वीच मिळालंय 106व्या घटना दुरुस्तीप्रमाणे जर 2023 सालीच मिळालंय तर मग हे महिला आरक्षणाचं नाव घेऊन हे पाठच्या दाराने जसं येतात तसं येण्याचा यांचा प्रयत्न होता आणि इतक्या फास्ट 72 तासाचं पण त्यांना संधी नाही दिली. 3 वर्षाचं अधिवेशन घेतलं. आता अधिवेशन तर आता पुन्हा आलं असतं, पुढच्या अधिवेशनात घेऊ शकले असते, पण तो न घेता ते एकाएकी यांनी का घेतलं हा पण एक मोठं प्रश्नचिन्ह आहे. 3 दिवसाचं विशेष अधिवेशन आणि भाजपना आणि त्यांच्या सहकारी पक्षांना माहित होतं की त्यांचं राज्यसभेत 2/3 बहुमत नाही आणि घटना दुरुस्ती जेव्हा करतात तेव्हा 2/3 बहुमत लागतं. तर त्यांना कल्पना होती की 2/3 बहुमत आपल्याकडे नाही, त्यामुळे हे विधेयक हे त्यांनी जे आणलं होतं ते मंजूर होणार नाही. हे माहीत असताना सुद्धा त्यांनी ते मांडलं. याच्या मागे त्यांचं हे होतं, मंजूर झालं तर आपलं, मंजूर नाही झालं तर काँग्रेस पक्षावर घालता येईल की काँग्रेस पक्षाने आणि सहकारी पक्षाने ह्याला विरोध केला आणि ह्याचा उपयोग त्यांना येणाऱ्या 2 राज्यांच्या निवडणुकीमध्ये आणि संपूर्ण देशभर काँग्रेस विरोधी वातावरण तयार करण्यासाठी घेण्यात येईल. सावंतवाडीच्या विकासासाठी महत्त्वपूर्ण अशा 5 विकास कामांचं नगराध्यक्षा श्रद्धाराजे भोसले यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला. नगर परिषद हद्दीतील विविध 5 महत्त्वाच्या विकास कामांचं भूमिपूजन यावेळी पार पडलं. यामध्ये रस्ते, गटारे आणि नाल्यांच्या बांधकामाचा समावेश असून यामुळे शहरातील पायाभूत सुविधा अधिक बळकट होणार आहे. नगराध्यक्षांच्या हस्ते पंचायत समिती ते बिद्रे कोल्ड्रिंग या मार्गावर सुसज्ज गटार बांधकाम करणं, शिव उद्यान येथील उर्वरित नाल्याचं प्रलंबित बांधकाम पूर्ण करणं, सालईवाडा मेन रोड ते राजास्वार यांच्या घरापर्यंत रस्ता पेवर ब्लॉक बसून सुशोभीकरण, जिकर मेमन यांच्या घराजवळ बंदिस्त गटार बांधणं, दिलीप भालेकर यांच्या घरापासून गावडे यांच्या घरापर्यंत गटार बांधकाम करून त्यावर प्रीस्कॉट फरशा बसवणं आदी कामांचा शुभारंभ नगराध्यक्षांच्या हस्ते करण्यात आला. शहरातील नागरिकांच्या सोयीसाठी आणि पावसाळ्यापूर्वी पाण्याचा निचरा व्हावा या दृष्टीनं ही गटार बांधकामं अत्यंत महत्त्वाची आहे. काम दर्जेदार आणि वेळेत पूर्ण करण्यावर आमचा भर आहे असं मत नगराध्यक्षांनी व्यक्त केलंय. या प्रसंगी पाणी पुरवठा सभापती प्रतीक बांदेकर, महिला व बालकल्याण सभापती दीपाली भालेकर, पर्यटन सभापती मोहिनी मडगावकर, नगरसेविका सुकन्या टोपले, नगरसेवक तौकीर शेख आदी मान्यवर आणि नागरिक उपस्थित होते. नगरसेविका नीलम नाईक यांनी मुख्याधिकारी यांच्या समोर खडेबोल सुनावल्यानंतर महाराष्ट्र नॅचरल गॅस कंपनीला जाग आली आहे. सर्वोदय नगर भागात कंपनीच्या नावे झालेल्या फ्रॉड कॉल नंतर कंपनीच्या CRM कडून येथील नागरिकांसह बैठका घेत बिल अदा करण्याबाबतची माहिती देण्यात आली. गॅस कंपनीकडून बिल अदा करण्यासाठीच्या सूचना न दिल्या गेल्यानं येथील महिला फ्रॉड कॉलला बळी पडली आहे. लाखो रुपयांचा गंड तिला घातला गेला. यानंतर नगरसेविका नीलम नाईक यांनी मुख्याधिकारी यांच्या समोरच संबंधित अधिकाऱ्यांना खडेबोल सुनावले होते. तात्काळ यावर कार्यवाही करून अहवाल सादर करण्याचे निर्देश दिले होते. त्यानंतर गॅस कंपनीचे कस्टमर रिलेशनशिप मॅनेजमेंट अधिकारी यांनी सर्वोदय नगर इथं भेट दिली. कंपनीच्या 3 नंबर व्यतिरिक्त इतर कोणत्याही प्रकारचा नंबर हा आपला नाही. ग्राहकांनी देखील जागरूक राहत तुम्हाला दिलेल्या 3 नंबर व्यतिरिक्त इतर कोणत्याही नंबरशी कोणताही व्यवहार करू नये, मेसेज करू नये अथवा लिंक ओपन करू नये असंही आवाहन केलं. यावेळी नगरसेविका नीलम नाईक, सामाजिक कार्यकर्ते सुनील राऊळ यांसह सर्वोदय नगर येथील नागरिक उपस्थित होते. मदन परब, मी वजराट वेंगुर्ला तालुक्यात. ओके, तर मी कंपनीमध्ये CRM आणि RRM
कस्टमर रिलेशनशिप मॅनेजमेंट आणि RRM म्हणजे रेव्हेन्यू अँड रिसिप्ट मॅनेजमेंट म्हणजे बिलिंगचा बघते. म्हणजे थोडाफार गावठीतच सांगतो म्हणजे लोकांना समजा. तर हे जे काय फ्रॉड कॉल असत तर काल मी एक मेसेज तुमच्या ग्रुपवरती ड्रॉप केलेलं 3 नंबर आहेत. हा 3च नंबर आपले असते म्हणजे 0505 वाला ऑफिसचा नंबर असा. दुसरं 0606 म्हणून असा तो म्हणजे इमर्जन्सी केसमध्ये इन केस म्हणजे घरामध्ये काहीतरी गॅसची आग वगैरे लागली किंवा फ्लेम तुमची कमी पेटता किंवा असे इमर्जन्सी टाईपचे जे काही विषय असतील त्यासाठी तो 0606 वाला नंबर असा. आणि शेवटी बघा 0101 वाला नंबर असा तो पुण्यातला नंबर असा. तिकडनं काय होता की तुमका अवेअरनेस क्रिएट करण्यासंदर्भातले मेसेज ड्रॉप केले जातात. तुका फ्रॉड कॉलपासून सावध राहा किंवा आता तुमचा मीटर रिडिंग पाठवून द्या किंवा अन्य काहीतरी अशा संदर्भातले. बाकी हा 3 नंबर व्यतिरिक्त अदर कुठचाही नंबर आपला नाही. म्हणून मी काय त्याच्यात मेन्शन केलेलं असं की अदर कुठच्याही नंबरवरून फोन कॉल किंवा मेसेज किंवा एखादी लिंक केली तर तो फ्रॉड असंच समजायचा. हा एक झाला. आणि बिल भरायचा कसा तर तो MyMNGL नावाचं आपलं ॲप असा. त्याच्यावर तुम्ही मीटर फोटो अपलोड करू शकता किंवा आपली बिलिंग सायकल जी हा ती 2 महिन्यांची असा. त्याच्यामध्ये तुम्ही मीटरचा फोटो तो 0505 वाला नंबर आहे ना त्याच्यावर पाठवायचो. त्याच्यानंतर आम्ही बिलिंग रिक्वेस्ट पुण्यात पाठवतो म्हणजे सगळ्या कस्टमर तो डेटा एकत्र करून तो पुण्यात पाठवलं जातं. पुण्यात पाठवल्यानंतर तिकडनं बिला जनरेट होतात ती माझ्याकडे येतात. ती नंतर इंडिव्हिज्युअल कस्टमरच्या BP नंबर आता BP नंबर म्हणजे काय 4500 किंवा 00 पासून सुरू होणारा जो नंबर असते का BP नंबर म्हणतात. बिझनेस पार्टनर नंबर जसं बँकेमध्ये एखादं अकाउंट नंबर तुमचा असतं बघा तसं BP नंबर असतं. म्हणजे त्या नंबरने तुमचे सगळे व्यवहार MNGL कडे होतात. तुमचा इव्हन बिल जरी भरूचा झाला आता तुमचा ऑनलाईन भरूचा नाही हा तर तुम्ही काय करू शकता MNGLचं नाव सांगा ॲक्सिस बँकमध्ये जायचं. ॲक्सिस बँक सावंतवाडीत वरच्या स्टँडच्या खाली असा बघा तिथे जाऊन तुम्ही भरू शकता. तिथे काय करायचं तुमची बिलाची जी काय अमाऊंट असतील तेवढं चेक देऊ शकताय किंवा अमाऊंट देऊ शकताय कॅश काउंटरला. ते इझी पेमधून भरून घेतात. ही पण मेथड आपल्याकडे. आणि ह्या व्यतिरिक्त तुमका जे काय फ्रॉड कॉल वगैरे चालू आहेत तर त्याच्या संदर्भात काय हा आपलं एकच. आणि MNGL कडनं येतात अशातला काही विषय नाही. काय होता MACB कडनं येतात. परत तुमचं बघा आपण RTOचा एक चालान म्हणून येतात. काही जणांचं इलाय असत ओके. आणि सगळ्यात महत्त्वाचं आता काल आमच्या ऑफिसच्या सरांचा एका फ्रॉड कॉल येलो. आम्ही मुद्दाम त्याच्यात सगळ्यांनी कॉल वगैरे पण केलो. तर आपली त्या फ्रॉडर्स जे कोण असत त्यांची रितसर कंप्लेंट आपण पुणे HO कडनं केलेली असा. पण काय होतं माहिती आहे म्हणजे फॅक्ट सांगते तुमका की त्यांची लोकेशन वगैरे स्ट्रेस होणार नाही. महत्त्वाचं म्हणजे आता तुमचं ते सावंतवाडीत दिसतं तर आणखी वाईट बघतात आंध्र प्रदेशात गावतील थोड्या वेळात केरळात गावतील थोड्या वेळांवरती उत्तराखंडात गावतील. त्यांची लोकेशन स्ट्रेस जाणार नाही. त्याच्यामुळे काल आम्ही ज्यावेळी ऑफिसमधनं कॉल केलो ठराविक त्यांचं ऐकून घेतल्यानंतर त्यांना डोस दिलो पण त्यांना काही फरक पडला नाही. म्हणजे खरं तर सांगते म्हणजे तुम्ही म्हणताय का तुम्ही कंपनीवाले असं सांगताय तर म्हणजे काय तर खरं तर सांगते ते म्हणतात का आमची लोकेशन तुम्ही शोधून टाका ह्या भाषेत ते सांगते. त्याच्यामुळे आपण अवेअर राहणं ह्या गरजेचा. त्याच्यात काय करायचं तुम्ही तुमचं जे 3 नंबर पाठवले बघा ते आपले महत्त्वाचे नंबर. त्याच्यात तो 0505 अत्यंत महत्त्वाचा, तो 06 इमर्जन्सी तो पण महत्त्वाचा आणि 0101 तो पुण्यातलो नंबर. कुडाळ पिंगुळ येथील पाझर तलावाबाबत नवनिर्वाचित जिल्हा परिषद सदस्य सडवेलकर यांनी केलेले आरोप सरपंच अजय आकेरकर यांनी पूर्णपणे फेटाळून लावले. पिंगुळी ग्रामपंचायतीची विनाकारण बदनामी करण्यासाठी हे आरोप केले जात असून हे पक्षीय राजकारण असल्याचं त्यांनी पत्रकार परिषदेत स्पष्ट केलंय. इथं 257 पेक्षा जास्त बंगलो प्रकल्प होत असतील तर त्यामुळे येथील व्यापार वाढेल, पिंगुळीला ऊर्जितावस्था येऊन रोजगारही वाढेल असा विश्वास सरपंच आकेरकर यांनी व्यक्त केला. यावेळी उपसरपंच सागर रणसिंग आणि सदस्य शशांक पिंगुळकर उपस्थित होते. बऱ्याच दिवसापासून एक आमच्या पिंगळीमध्ये चर्चा चालू होती आणि आता नवनिर्वाचित सन्माननीय सदस्य सडवेलकर आणि 15 तारीखच्या आपल्या मीटिंगमध्ये काही मुद्दे मांडले होते. त्या संदर्भात व्हॉट्सअपवर म्हणा किंवा अन्य पत्रकारमध्ये म्हणा अशा चर्चा चालू असताना पिंगुळी ग्रामपंचायती कुठेतरी बदनामी होते. या संदर्भात म्हटलं आपण खुलासा करावा यासाठीच ही पत्रकार परिषद आपल्यासमोर घेण्याची विनंती केली होती. त्यामुळे आपल्या पूर्ण ग्रामपंचायतच्या वतीने आम्ही तुमचं स्वागत करतोय. पाझर तलाव हा विषय त्याने घेतलेला होता आणि ग्रामपंचायतीची बदनामी अशा प्रकारे करत होती की ग्रामपंचायत त्यांना परवानगी दिली आहे बांधकामासाठी. आमच्याकडे आलेल्या पत्रव्यवहारापैकी त्याने फक्त बिनशेती रेखांकन करण्यासाठी ग्रामपंचायतीला परवानगी मागितली होती आणि तीच परवानगी फक्त आपण ग्रामपंचायत रेखांकनासाठी दिलेली आहे. त्यात आपण बरेचसे मुद्दे घातले होते
नळपाणी योजनेत सुद्धा आमची बऱ्याच वर्षापासून त्या ठिकाणी चालू आहे. ती सुस्थितीत ठेवून तुम्ही पुढचं काय असेल ते नियोजन करायचं आहे आणि त्या संदर्भात त्यांनी आम्हाला पत्रव्यवहार केलेले आहेत. खोडदेश्वर नदी आणि रिझर्व म्हणून आम्ही पाझर तलावाचं पाणी ठेवलेलं असतं, ते फेब्रुवारी नंतर म्हणजे एप्रिल एंडपर्यंत वापरतो. आता प्रत्यक्षात पाहणी केली असता, आम्ही पंचनामा वगैरे केलेला आहे त्या ठिकाणी जाऊन प्रत्यक्षात पाहणी केली असता त्या ठिकाणी अजूनपर्यंत कोणत्याही प्रकारचा असा पाण्यासाठी धोका निर्माण झालेला असा आढळून आलेला नाहीये. साहेब, त्यांचं म्हणणं चुकीचं नाही. पिंगुळी व्याप्ती वाढत आहे त्याबद्दल आमचं दुमत नाहीच आहे. पहिली गोष्ट म्हणजे आत्ताच आमचे सन्माननीय लाडके आमदार निलेशजी राणे साहेब किंवा पालकमंत्री नितेशजी राणे साहेब यांच्याकडे आम्ही खोडदेश्वर बंधाऱ्यावर 20 कोटीचा प्रोजेक्ट मागितलेला आहे. म्हणजे गेल्या वर्षीच आपण त्यांचा पाठपुरावा केलेला आहे. आता त्यांना बोरिंगसाठी 13 लाखाचं एस्टिमेट मंजूर आहे. या 1-2 वर्षामध्ये पाण्याचा विषय संदर्भात जर चर्चा असेल किंवा व्याप्ती वाढत आहे त्यामुळे पाण्याचा साठा तिकडे होण्यासाठीच आम्ही मागणी केलेली आहे आणि त्याचा पाठपुरावा चालू आहे. ते या 1-2 वर्षामध्ये होऊन जाईल. कारण जर तुम्ही म्हणजे आम्हाला पत्रकारांमध्ये समजल्यानंतरच्या गोष्टी की 257 जर प्लॉट त्या ठिकाणी होत असतील म्हणजे बंगलो होत असतील, मग त्या ठिकाणी लोकसंख्या आपली वाढेल, भविष्यात आर्थिक उलाढाल वाढणार आहे. त्या ठिकाणी पिंगुळीसारखा मापसेकर तिच्यासारखा एक चांगला बाजार त्या ठिकाणी उपलब्ध होऊ शकतो. प्रकल्प मालकीमध्ये आहे तो. आता जो बिल्डर जो मागणी केली कन्सल्ट वाले काय ओरिजिन काय कन्सल्ट वाले त्यांच्यापैकी कोण म्हणजे 7-12 पण त्यांच्याच नावे आहे तो, त्यामुळे त्यांच्या मालकीची आहे ती. नाही, शासकीय अतिक्रमण म्हणजे म्हणूनच मी म्हटलं की आम्ही ज्या दृष्टीने पाहणी केली की पंचायती घालण्यासाठी आम्ही ग्रामपंचायत बॉडी, ग्रामसेवक वगैरे सगळे महसूलचे अधिकारी घेऊन गेलो, त्यावेळी आमच्या माहितीनुसार तो कोणतेही अतिक्रमण झालेलं असं नाहीये. कारण अतिक्रमण हा हो आम्ही आजही आणि यानंतरही ग्रामपंचायती पूर्ण गावाच्या बाजूने पूर्णतः ठामपणे उभी राहणार आहे. कोणत्याही प्रकारचं दुमत आमचं या ठिकाणी नाही. उगाच गैरसमज जे पसरवले जात आहेत ते त्याने पसरवणे एवढ्यासाठीच मी पत्रकार परिषद घेत आहोत. कारण काय, वाचणारे भरपूर जण असतात, उत्तर देणारा एक असला तरी वाचणारे भरपूर असतात, त्यांचा गैरसमज होऊ नये म्हणून म्हटलं आपण खुलासा करूया. तर मी म्हणजे ह्या गोष्टी ज्यावेळी म्हणजे पत्रकारांमार्फत आम्हाला समजल्या त्यानंतर आम्ही वैयक्तिक त्यांची भेट घेतली आणि त्यांना सांगितलं, म्हटलं असा पिंगुळी गावामध्ये चर्चेचा विषय ठरलेला आहे आणि त्या विषयासंदर्भात तुम्ही आम्हाला पाणी वाचवण्यासाठी, तळं वाचवण्यासाठी काय उपाययोजना करणार आहात, या संदर्भात ते गाळ काढण्यासंदर्भातला वगैरे विषय जो आहे तो आम्ही तात्काळ घेण्याचा विचार. जवळजवळ तो आता तळा आमचं 40 वर्षापूर्वीचा आहे. आजपर्यंत त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा गाळ काढला गेला नाही. त्या संदर्भात उपाययोजना का केल्या नाहीत? किंवा त्यांचं जर म्हणणं असतं ना ती ग्रामपंचायतीला असं काहीतरी उपाययोजना करून आपण गाळ काढणे, ते म्हणतायत की पाण्याचं स्टोरेज कमी होणार आहे, भविष्यात माती उलटापालट होऊन माती येणार आहे, या गोष्टी ती मी सहमत आहे. पण याच्या अगोदर ज्या योजना करायला पाहिजे त्या आजपर्यंत का झाल्या नाहीत? आज फक्त टार्गेट म्हणून सरपंच ग्रामपंचायतला करायचं असेल म्हणूनच हे विषय मांडले जात आहेत की काय? हे फक्त राजकारण केलं जात आहे या ठिकाणी. मी आज भाजपचा सरपंच म्हणून या ठिकाणी बसलेलो होतो आणि काही विरोधक त्या भूमिकेमध्ये माझ्याशी ती जोडणी करतायत की विरोध कसा करायचा, कुठच्या स्तरावर जाऊन करायचा, एवढाच विषय या ठिकाणी निदर्शनास येत आहे. जमीन बिनशेती कामी महसूल विभागाच्या अन्य शासकीय विभागाच्या आवश्यक त्या परवानगी घेण्याबाबत अट घातलेली आहे आणि नियोजित बिनशेती जमिनीमधून ग्रामपंचायत पिंगुळी नळ योजना पाईपलाईन गेलेली असून सदरच्या पाईपलाईन सुस्थितीत ठेवण्याबाबतची अट घातलेली आहे. हा बोला सर. साहेब त्या ठिकाणी प्रोजेक्ट चालू आहे. या संदर्भात जोपर्यंत ग्रामपंचायती अधिकृत समजत नाही तोपर्यंत आम्ही काय प्रत्यक्षात पाहणी केली म्हणून सांगतो ना, त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं आजपर्यंत असं प्रॉपर्टी मध्ये झाडं तोडतं नसते तर ग्रामपंचायतीची परवानगी घेणं बंधनकारक होता. त्यांनी स्वमालकीची झाडं तोडली गेली आहेत आणि ती झाडं तोडत असताना त्यांनी वन विभाग सारख्या विभागांची त्यांनी परवानगी घेतली आणि त्याचे माझ्याकडे आज पेपर पडत. जोपर्यंत आमच्याकडे लेखी त्यांची मागणी येत नाही, ब्ल्यू प्रिंट येत नाही, तोपर्यंत आम्ही कोणत्या अधिकाऱ्याने सांगणार त्या ठिकाणी? बऱ्याच वेळा त्यांच्या प्रश्नावरनं एवढंच फक्त जाणवते की पक्षीय कुठेतरी राजकारण बाहेर येते त्या ठिकाणी.
सन्माननीय सदस्य उबाटाचे आताच नवनिर्वाचित सदस्य झाले आहेत. कुठेतरी आता पिंगुळीमध्ये उबाटाला कुठेतरी चांगले दिवस आलेले आहेत. त्याने राजकारण न करता गावाच्या विकासासाठी चांगला आपला वेळ घालवावा आणि चांगलं विकास काम करावी एवढीच आम्हाला त्यांना सांगायचं आहे या पत्रकार परिषदेतून. सावंतवाडी शहरात सध्या सुरू असलेल्या गॅस पाईपलाईन आणि नळपाणी योजनेच्या कामामुळे काही भागातील जुन्या पाण्याच्या लाईन फुटल्यात. ऐन उन्हाळ्यात लोकांना पाण्यापासून वंचित राहावं लागतंय. पावसाळ्यात देखील हीच परिस्थिती राहणार असून 4 दिवसात नळपाणी पाईपलाईन दुरुस्ती न केल्यास नागरिकांसह घागर घेऊन नगर परिषदेवर आक्रोश मोर्चा काढू असा इशारा शिवसेना जिल्हाप्रमुख तथा माजी नगराध्यक्ष संजू परब यांनी दिला. कधीही एप्रिल महिन्यात पाण्याचा वणवा जाणवला नाही, पण याच वर्षी हा वणवा जाणवला. तुम्हाला कारण माहिती आहे की गॅस पाईपलाईन असेल की नळपाणी योजना असेल त्याच्या खुदाईमुळे हा वणवा जाणवला. आम्ही ते मान्य करतो, पण त्यावर लक्ष कोणाचं पाहिजे? नगराध्यक्षांचं लक्ष पाहिजे त्या गोष्टीवर. सावंतवाडी जनतेने त्यांना निवडून दिलेलं आहे. आम्ही वेळोवेळी मागणी केली सभागृहात की जेवढं काम केलं आहे थोडं तेवढं काम पहिलं पूर्ण करा. जे पाईपलाईन्स फुटलेले आहेत त्याच्यावर माती ओतल्यामुळे पाईप पाणी खाली जिरतं आहे आणि लोकांना पाणी जात नाही. आणि आता सगळ्या पाईपलाईन परत माती ओढली गेलेली आहे. त्यामुळे ही समस्या जशी आता उन्हाळ्यात आहे तशी पावसाळ्यात पण जाते. ही समस्या जाणारी नाही आहे. आता ही जबाबदारी नगराध्यक्ष आणि प्रशासन या दोघांची आहे. येणाऱ्या 4 दिवसात आम्ही मुदत पण देतो. 4 दिवसात सावंतवाडीत अनेक ठिकाणी लोकांच्या तक्रारी पण आल्या. शिवंकरी पाणी येतच नाही, पाण्याचे प्रॉब्लेम आहेत. पाण्याची वेळ बदललेली, वेळ बदलून पाणी येणार का? जोपर्यंत ते पाईपलाईन फुटलेले आहेत ते दुरुस्त होत नाही तोपर्यंत पाणी येणार नाही. प्रशासनावर नगराध्यक्षांचा अंकुश नाही. त्याच्यामुळे ही सावंतवाडीवर परिस्थिती ओढावलेली आहे. 4 दिवसात जरी योग्य नियोजन नाही झालं तर आम्ही सगळे सावंतवाडीकर नगरपालिकेवर आक्रोश मोर्चा काढू. आक्रोश म्हणजे महिला घागर घेऊन येतील त्याची संबंधितांनी नोंद घ्यावी. बाबू गुप्तकर असतील आणि आमचे सगळे कविता मॅडम असतील किंवा सुरेली सगळेच नावबंदी सगळेच जण असतील. आम्ही आक्रमक भूमिका मांडत आलो, प्रश्न मांडत आलो, अनेक प्रश्न आम्ही मांडले, पण त्याची उत्तरं येणाऱ्या परवाच्या याच्यात आम्ही घेऊ. 3 महिन्यापूर्वी आम्ही 3 मीटिंगपूर्वी आम्ही जे विषय मांडले त्याची पूर्तता झाली की नाही त्याचं परत बोलू आणि जनतेला आम्ही कायम दाखवू आम्ही तुमच्यासोबत आहोत. काय फरक आहे जर आता जर लोक तुम्ही 4था स्तंभात तुम्ही जर सांगतात लोक वेटिंग करतात तर मी आणि काय बोलू? आमच्या दारं खुली होती तेव्हा लोक माझे संत दार उघडं असतं. आता मी गेलो होतो बंद होतो दार माहिती नाही. त्यांना सांगितलं की लोकांना प्रवेश मिळत नाही त्याच्यात आम्ही योग्य ती खात्री करेल. आणि जर प्रवेश मिळत नसला दरवाजे जर बंद असते तर त्यावेळी मी लोक बोलेल केलं म्हणून तर तुम्ही एवढं काम करू शकला. सहकार्य केलं नसतं तर तुम्ही एवढं पण काम करू शकलं नसतं. पाईपलाईनची टाकली जाते प्रत्येक प्रभाग मध्ये सांगायचं झालं तर प्रभाग क्रमांक 1 मध्ये 4 दिवस पाणी नाहीये. त्यानंतर प्रभाग क्रमांक 3 मध्ये पिवळं गढूळ पाणी येतं बारीक प्रेशरने. त्यानंतर 4 मध्ये कमी प्रेशरने पाणी येतं. जी टाइम दिली ते टाइम मध्ये येत नाही. 5 मध्ये पाणी येतच चढत नाहीये उंचावर भाग असल्यामुळे आणि जो पाण्याचा टाइम दिला त्याच्यापेक्षा कमी वेळेत पाणी येतं. 6 मध्ये पाणी येत नाही. 7 मध्ये 4 दिवस गेले पाणी आलेलं नाहीये. 8 मध्ये म्हणजे मी स्वतः राहते त्या भागामध्ये 2 दिवसाआड पाणी येतं. पाण्याची पाईपलाईन फुटलेली आहे. सांगितले तरी ती लिकेज झालेली जागा ते शोधून काढत नाही. पाणी वाहून गेलेलं दिसतं. त्यानंतर 9 मध्ये
एकदम पाणी 3 दिवस आलेलं नाही आहे आणि जे पाणी आलं 3 दिवसानंतर ते गढूळ आणि त्याच्यामध्ये जंतू होते आणि 10 मध्ये 1 तास फक्त कमी प्रेशरमध्ये पाणी येतं आणि गेले 4 दिवस तिथे पाणी नव्हतं. एकंदर जर बघितलं तर भाजी मार्केटमध्ये पाईपलाईन फुटलेली आहे, रेस्ट हाऊसकडे पाईपलाईन फुटलेली आहे आणि सगळं पाणी विनाकारण वाहून जात आहे. आणि ज्या लोकांना पाण्याची आज वन भटक होती आहे त्याच्यासाठी जी काय उपाययोजना केली पाहिजे होती ती केली नाही. आणि ह्या सर्वांची पूर्वसूचना ज्यावेळी आमची पहिली मिटिंग झाली सर्वसाधारण नगरपालिकेत त्यावेळी आमचे जिल्हा प्रमुख संजू परब साहेब यांनी दिलेली होती की जे तुमचं काम चाललेलं आहे 57 कोटीची जे पाण्याचे नळ योजना आले त्याच्याबाबतचं जे काम चाललेलं आहे ते तज्ज्ञ माणूस आणून तुम्ही योग्य पद्धतीने मे महिन्याच्या पूर्वी करावं जेणेकरून लोकांचा हा त्रास वाचावा. परंतु त्याबद्दल अद्यापर्यंतही दखल घेतलेली नाही आणि लोकांच्या सगळ्या तक्रारी काल परवापर्यंत सीओ साहेबांपर्यंत गेलेल्या आहेत. त्यामुळे ज्यांना पाण्याची अडचण आहे ते लोक रस्त्यावर उतरणार आणि भागत मोर्चा हा आम्ही आमच्या सर्व महिला मिळून काढणार. महामार्ग चौपदरीकरण पूर्णत्वास जात असताना ओसरगाव टोल नाक्यावरून मे पासून पथकर वसुली सुरू होणार आहे. या टोल नाक्यासाठी केंद्र शासनानं निविदा मागवल्यात. येत्या 24 एप्रिलला या निविदा उघडल्या जाणार असून ठेकेदार निश्चित केला जाणार आहे. मागील 2 वर्षांपूर्वी ओसरगाव टोल नाक्यावरून टोल वसुलीसाठी यापूर्वी 3 एजन्सी नियुक्त झाल्या होत्या. मात्र या एजन्सीकडून टोल वसुली सुरू होताच टोल विरोधी कृती समिती आणि सर्वच राजकीय पक्षांनी जोरदार आंदोलनं सुरू केली. त्यामुळे ओसरगाव टोल नाक्यावरील टोल वसुली बंद करण्यात आली. यापूर्वी 14 जून 2023ला टोल नाक्यावरून टोल वसुली सुरू करण्यात आली होती. मात्र आंदोलनानंतर ही टोल वसुली बंद करण्यात आली. गेली 3 वर्ष टोल नाका सुरू होण्याबाबत केंद्र सरकारकडून कोणत्याही कारवाई झालेली नव्हती. मुंबई गोवा महामार्गावर कणकवली तालुक्यात असलेला हा जो ओसरगाव टोल नाका आहे तो सुरू होण्याच्या मार्गावर आहे. कारण याची निविदा प्रक्रिया जाहीर झालेली आहे. एकंदरीत 24 एप्रिलला ही निविदा प्रक्रिया पूर्ण होईल आणि ठेकेदार देखील ठरणार आहे. आपण या कणकवलीतील ओसरगाव टोल नाक्यावर आहोत. प्रत्यक्ष परिस्थिती पाहिली तर आपण बघतोय की एक खाजगी कंपनीकडून याच रस्त्यावर ये जा करणाऱ्या ज्या गाड्यांचा आहे तो सर्वे सुरू आहे. एकंदरीत कोणकोणत्या गाड्या या इथून येत आहेत म्हणजे दुचाकी असतील, 4 चाकी असतील, 3 चाकी असतील, म्हणजे मोठी गाडी असतील, अवजड वाहने असतील यांचा एक सर्वे एकंदरीत इथे सुरू आहे. 2 जण हे खाजगी कंपनीचे जे कर्मचारी आहेत ते इथे काम करत आहेत. त्यांनी ते असे म्हणजे त्यांचं लिखाण देखील करत आहेत. एकंदरीत सर्वे एकंदरीत सुरू आहे दिसतंय. आणि एकंदरीत जर पाहिलं की सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सध्या टोल सुरू होण्याच्या मार्गावर आहे. गेले 5 वर्षापूर्वी 3-4 वर्षापूर्वी म्हटलं तर हा टोल उभारल्यानंतर टोल घेतला जाऊ नये यासाठी आंदोलनं झालेली होती. सर्वच राजकीय पक्षांनी आंदोलनं केली होती. कारण सिंधुदुर्गातला जो सर्वसामान्य नागरिक आहे त्याला कणकवली असेल, देवगड असेल या व्यक्तीला ओरोसमध्ये सिंधुदुर्ग नगरीत जायचं असेल तर टोल द्यावा लागतो आणि एकंदरीत टोल जर दिला तर टोलमुळे त्यांचे मोठे नुकसान होते आणि जास्तीत जास्त पैसा दिला जातो. एकंदरीत काही ग्रामस्थ आहेत कारण टोल सुरू होणार आहे अशी एक माहिती समजते. एकंदरीत काय तुमची प्रतिक्रिया? रस्ताच पुराणे टोल चालू करून कसं काय होणार? रस्ता तसं व्यवस्थित व्हायला पाहिजे. इथे आता टोल म्हणतं इथे संडास बाथरूम काय इथे व्यवस्था नाही इथं. प्राथमिक गरज आहे त्या झाल्याच काय पुरा नाही झाल्या मग टोल कसा काय चालू करताय? पूर्ण विरोध आहे. आमचा पूर्ण विरोध आहे या गोष्टीला. एकंदरीत मागे देखील आंदोलन झाली होती. आंदोलन मोठ्या प्रमाणात उभार झाली होती. त्यासाठीच झाली होती ना. यासाठी आंदोलन केली होती लोकांनी. आंदोलन कशाला केली? हे टोल घेऊ नये असं म्हणतात. हो टोल चालूच नाही करायचं. नक्कीच बरेच जण आहेत ते टोल जो आहे तो सुरू न करावा असे या प्रतिक्रियेवर वाहन चालक आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सामान्य माणसांना ही टोल माफी असावी. सिंधुदुर्ग म्हणण्यापेक्षा महाराष्ट्रातल्या लोकांनाही टोल माफी असावी. जे बाहेरच्या गाड्या आहेत महाराष्ट्रापासून सोडली तर त्यांच्याकडनं तो टोल आकारावा असे माझं म्हणणं आहे वैयक्तिक. सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी टोल नसावा कारण कणकवलीवरनं ओरोसला जावं लागतं. आपली तिथे सरकारी कामं सगळी तिथेच होतात. ते डिस्टन्स जे आहे ते 22 किलोमीटरचं आहे. 22 किलोमीटरला आम्ही टोल कुठून द्यायचा असा पण प्रश्न आहे ना. तो म्हणून सिंधुदुर्ग जिल्ह्याचा टोल माफी असावी. आता हायवे आहे आपला मुंबई गोवा हायवे महामार्ग त्याच्या आजूबाजूला सोयीसुविधा हव्यात जेणेकरून जे लांबचे पर्यटक वगैरे असतात त्यांना त्याचा उपयोग होईल
आणि सिंधुदुर्ग जिल्हा हा आपला पर्यटन जिल्हा आहे. या जिल्ह्यामध्ये भारताच्या कानाकोपऱ्यातून माणसे येत जात असतात, त्यांना त्याचा उपयोग होईल. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण विभागानं ओसरगाव टोल नाक्यावरून टोल वसुली सुरू करण्यासाठी 17 एप्रिलला ऑनलाईन निविदा प्रसिद्ध केल्या. या जानवली पूल ते पत्रादेवी या 60 किलोमीटर लांबीच्या मार्गासाठी दुचाकी आणि 3 आसनी वाहनं वगळता उर्वरित सर्व वाहनांसाठी टोल वसुलीसाठी एजन्सी निश्चित केली जाणार आहे. या दरवर्षी वाहनांकडून 57.88 कोटींचा टोल वसूल होईल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली आहे. 23 एप्रिलला ऑनलाईन निविदा सादर करण्याची अंतिम तारीख आहे, तर 24 एप्रिलला नवी दिल्ली येथील महामार्ग विभागाच्या कार्यालयात निविदा उघडल्या जाणार असून त्याच दिवशी ठेकेदार निश्चित होणार आहे. मुंबई गोवा महामार्गावरून कार, जीप आणि व्हॅन यासारखी हलकी वाहनं जाण्याचे प्रमाण सर्वाधिक 49% आहे. बस आणि ट्रक वाहनांचं प्रमाण 27%, मल्टी एक्सेल वाहनांचं प्रमाण 19% असल्याचंही निविदा नोटिशीमध्ये नमूद केलंय. या वर्षी मे महिना समाप्त होण्याच्या आधी मुंबई गोवा मार्ग पूर्ण होईल आणि या पावसाळ्यात तुम्हाला त्रास होणार नाही असं राणेसाहेब वारंवार मला सांगतात. कारण मलाही दुःख आहे याचं की तुम्हाला पुष्कळ दिवस त्रास सहन करावा लागला. पण आज साहेबांच्या या 75व्या वाढदिवसाच्या दिवशी तुम्हाला विश्वास देतो, साहेबांचा सतत आग्रह, सतत फोन मला राहायचा आणि मे महिन्याच्या आत ते सगळं काम संपेल हा विश्वास देतो. धन्यवाद. मुंबई गोवा महामार्ग प्राधिकरणाचं काम मे 2026 अखेर पूर्ण करण्याचं नियोजन महामार्ग विभागानं केलंय. दुसरीकडे मे महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यापासून महामार्गावरील सर्व टोलनाके सुरू करण्याची ही कार्यवाही महामार्ग विभागाकडून सुरू करण्यात आली आहे. यात सिंधुदुर्गातील ओसरगाव हा टोल नाका सर्वप्रथम सुरू करण्याचं नियोजन महामार्ग विभागानं केलंय. महामार्ग विभागानं जाहीर केलेल्या निविदांमध्ये स्थानिक वाहनांना टोल करातून वगळण्याबाबत कोणताही उल्लेख केलेला नाही. खरं तर हा सिंधुदुर्ग जिल्ह्यावर अन्याय आहे. जी ओसरगावचा जो टोल नाका आहे, ही मुळात जागा जी आहे ती आम्हाला सिंधुदुर्ग वासियांना मान्य नाही. आमची स्पष्ट भूमिका आहे की कुठेतरी जिल्ह्याच्या हद्दीवर एक वेळ बांधा असेल किंवा खारेपाटण कुठेतरी एका ठिकाणी हा टोल त्या ठिकाणी टोलचा नाका त्या ठिकाणी उभारला जावा. खरं तर कणकवली किंवा सिंधुदुर्ग जिल्ह्यातलं जे हायवेचं अंतर आहे ते माझ्या मते खारेपाटण ते बांधा जवळजवळ 70 ते 80 एवढंच आहे. या 70-80 किलोमीटर मध्ये सिंधुदुर्ग जिल्हावासियांना हा टोलचा भूदंड का, टोल दार कशासाठी? खरं तर गोव्यामध्ये एवढं इन्फ्रास्ट्रक्चर हायवे मध्ये डेव्हलप झालं, त्या संपूर्ण गोव्यामध्ये एकही टोल त्या ठिकाणी अस्तित्वात नाही. कोणी तिथली गोव्यातली जनता किंवा तिथं कोणी त्या ठिकाणी टोल भरत नाही. सिंधुदुर्गाची लोकसंख्या कमी असताना आणि सिंधुदुर्गातला हायवेचा जे अंतर आहे असताना सिंधुदुर्ग हा टोल कशासाठी? आणि याबाबत 2022-23-24च्या दरम्यान आम्ही त्या ठिकाणी आंदोलन केलेलं होतं, रस्ता रोको केलेलं होतं आणि त्या ठिकाणी वसुलीची टोलची सुरू करण्यात आली होती, ती बंद करण्यात आली होती. आमची प्रमुख जिल्हा व्यापारी असतील, सिंधुदुर्ग जिल्हावासी आणि अनेक पक्षातील राजकीय नेते असतील, यांनी ही स्पष्ट भूमिका त्या निमित्तानं मांडलेली होती आणि आजही आमची ती भूमिका आहे की याचा पुनर्विचार नॅशनल हायवेच्या अथॉरिटीने करावा की सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी हा टोल जर बसवायचा असेल तर तुम्ही बांद्याच्या हद्दीवर म्हणजे जिथं जिल्हा संपतो किंवा खारेपाटणच्या हद्दीवर कुठेतरी एका ठिकाणी हा त्या ठिकाणी टोल बसवण्यात यावा. पण दैनंदिन जर जिल्हावासी या रस्त्याचा वापर करत असतील तर त्यांना हा आर्थिक भूर्दंड कशासाठी? त्याचबरोबर या जिल्ह्यातलं जे 3 तालुके आहेत, या कणकवली मतदारसंघाला याचं फार मोठं नुकसान आहे. कणकवली मतदारसंघातले जे देवगड असेल, वैभववाडी असेल, कणकवली असेल, या तालुक्यातले जे लोक जे दैनंदिन ओरस हे मुख्यालय आहे आणि या ओरसच्या मुख्यालयाला कोर्ट असेल, जिल्हाधिकारी असतील, जिल्हा परिषद असेल, अनेक शासकीय कार्यालय आहेत, त्या ठिकाणी सातत्यानं लोकांना ये जा त्या ठिकाणी करावी लागते आणि म्हणून त्यांनी रोज त्या ठिकाणी टोल भरावा का? म्हणजे माझं म्हणणं असं आहे की ओसरगावचा टोल ही नाका ही जागा मुळात चुकीची आहे. जर तुम्हाला करायचं असेल तर ते बांद्याच्या हद्दीवर जिथं सिंधुदुर्गाची हद्द समाप्त होते किंवा खारेपाटणच्या हद्दीवर त्या ठिकाणी करण्यात यावा आणि हा टोल त्या ठिकाणी ओसरगावच्या वर त्या ठिकाणी टोल वसूल करण्यात येऊ नये ही आमची त्या ठिकाणी भूमिका आहे. आणि त्याचबरोबर दिवसाला जवळजवळ 7 लाख रुपयापेक्षा अधिक जास्तचं कलेक्शन आहे. महिन्याला 21 लाख रुपये म्हणजे वर्षाला जवळजवळ कोट्यवधी रुपये हे या जिल्ह्यातनं त्या ठिकाणी जिल्हावासियांकडे किंवा ज्या या महामार्गाचा वापर करणार आहेत त्यांच्याकडनं वसूल केले जाणार आहेत. ही चुकीची गोष्ट आहे. म्हणजे तुम्ही ना सिंधुदुर्ग वासियांना म्हणजे त्याच्या व्यापारावर परिणाम होणार,
पर्यटकांवर परिणाम होणार आणि हे सगळं चुकीचं आहे. आणि म्हणून या बाबतीमध्ये जिल्हाधिकाऱ्यांशी आम्ही या बाबतीमध्ये चर्चा करू. या बाबतीमध्ये नॅशनल हायवेशी त्या ठिकाणी आमची चर्चा राहील. पण आमची केंद्र सरकारला आणि राज्य सरकारला विनंती आहे की जसं आम्ही त्यावेळी हा विषय मांडलेला होता आणि त्याला प्रतिसाद मिळाला होता आणि टोल त्या ठिकाणी बंद झाला होता, त्यामुळे हा टोल तातडीनं त्या ठिकाणी बंद व्हावा. ओसरगाव टोल नाका ह्या जिल्ह्याच्या मध्यवर्ती आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या, आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या हायवेचं अंतर 80 किलोमीटर आहे. मग या 80 किलोमीटरच्या मध्ये जिथं जिल्हा पूर्ण होतो तिथं कुठेतरी एका ठिकाणी हा टोल नाका उभारण्यात यावा. हा टोल नाका जातं काय, त्यामुळे याला आमचा त्या ठिकाणी विरोध आहे. शेवटी आम्ही आंदोलनं केल्यानंतर, विरोध केल्यानंतर त्याच्यावर केसेस टाकल्या जातात आणि केसेस टाकून हा आवाज त्या ठिकाणी दाबला जातो. पण सिंधुदुर्ग जिल्हावासियांच्या संवेदना संपलेल्या नाही. सिंधुदुर्ग जिल्हावासियांच्या संवेदना आजही आहेत. सिंधुदुर्ग जिल्हावासियांची लूट होऊ नये याच्यासाठी आमची भूमिका आहे की हा टोल त्या ठिकाणी रद्द करावा. 8 दिवसापूर्वी या जिल्ह्यामध्ये मंत्री नितीन गडकरी साहेब आले होते आणि त्यावेळी त्यांनी सिंधुदुर्गवासियांची माफी मागितली होती की हा रस्ता सुरू करण्यास 14 वर्ष लागली, परंतु यावर्षी हा रस्ता पूर्ण करतो म्हणून त्यांनी आश्वासन दिलं होतं. परंतु आपण बघितलं असेल की मुंबई गोवा मार्ग अजून 1 वर्ष तरी पूर्ण होत नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि असं असताना जो भाग पूर्ण झाला आहे त्या ठिकाणी टोल आकारण्यासंदर्भात गेल्या 2 वर्षापूर्वी सुद्धा अशी चर्चा झाली होती, परंतु त्यावेळी सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या लोकांनी आम्ही विरोध केला होता. आता जर पुन्हा टोल आकारण्याचं टेंडर आता पुन्हा आलं की 3 महिन्यासाठी टेंडर आहे, त्यानंतर परमनंट टेंडर होणार आहे. परंतु आमचा ह्या टेंडरला विरोध आहे, कारण अजूनही मुंबई गोवा मार्ग पूर्ण झाला नाही. एक वेळेस 14 वर्ष झाल्यानंतर तुम्ही त्या रस्त्याला पूर्णपणे टोल माफी दिली पाहिजे होती, परंतु आपण दिली नाहीत. उलट आपण इथे आल्यानंतर सत्ताधाऱ्यांमधले कोणीतरी लोक आहेत की जे हे टोल घेण्यास इच्छुक आहेत आणि त्यांनी आपल्याशी चर्चा करून हा टोल नाका निश्चित केलेला आहे. आणि ह्याचं टेंडर आपण आल्यानंतर कसं काय 4-5 दिवसातच निघतं आणि त्यामुळे या सगळ्या गोष्टीला आमचा विरोध आहे आणि विरोध राहील. आता टोल वसुली कशी होणार आहे तेही पाहूयात. कार, जीप, व्हॅनसाठी वन वे 125 रुपये, जाणे येणे 190 रुपये, मासिक पास 4170, तर सिंधुदुर्गात नोंदणीकृत वाहनांसाठी 65 रुपये. मिनी बस आणि हलक्या वजनांच्या वाहनांसाठी वन वे 200 रुपये, जाणे येणे 305 रुपये, मासिक पास 6740, तर सिंधुदुर्गात नोंदणीकृत वाहनांसाठी 100 रुपये. 2 एक्सेल बस आणि ट्रकसाठी वन वे 425 रुपये, जाणे येणे 635 रुपये, मासिक पास 14120, तर सिंधुदुर्गात नोंदणीकृत वाहनांसाठी 210 रुपये. व्यावसायिक वाहनांसाठी वन वे 460 रुपये, जाणे येणे 695 रुपये, मासिक पास 15405, तर सिंधुदुर्गात नोंदणीकृत वाहनांसाठी 230 रुपये. अवजड वाहनांसाठी वन वे 665 रुपये, जाणे येणे 995 रुपये, मासिक पास 22,145, तर सिंधुदुर्गात नोंदणीकृत वाहनांसाठी 330 रुपये. त्यामुळे मागच्या वेळी जसा टोल विरोधी कृती समिती उभी राहिली तशाच पद्धतीनं आता या टोल सुरू होण्यासंदर्भात निर्णयावर लोकप्रतिनिधी आणि सर्वसामान्य सिंधुदुर्ग वासीय नेमकी काय भूमिका घेतात हे पाहावं लागेल. आपण बघितलं तर हा टोल सुरू करण्याच्या मार्गावर प्रशासन देखील आहे. म्हणजे एकंदरीत आपण सध्याची परिस्थिती बघितली इथे की टोल जो आहे तो येणारे ग्राहकांनी याच ठिकाणी स्वच्छतागृह देखील नाही आहे किंवा अन्य गाड्यांची जी सुविधा असते ते देखील आपल्याला प्रवाशांना नाही आहे. टोल नाक्यावर जी ठिकाणी अपघात होतात त्या अपघातासाठी ज्यावेळी इमर्जन्सी सर्व्हिस आहे ती देखील मिळायला पाहिजे. जो प्रशासनाने ज्या टोल सुरू करण्यापूर्वी या सुविधा देण्याची गरज आहे असं एकंदरीत बोललं जातं आहे. कारण सिंधुदुर्गवासियांना नाहक हा टोलचा भुर्दंड बसतो आहे एकंदरीत म्हणतात. तशाच पद्धतीने बघितलं तर काही जणांचं असं म्हणणं आहे की आम्हाला 10 ते 15 किलोमीटरला हा टोल द्यावा लागतो, त्यामुळे आम्हाला नाहक भुर्दंड द्यावा लागेल आहे. आणि त्यामुळे वेगवेगळ्या ज्या टोलच्या आहेत ते जड वाहने असतील, हलकी वाहने असतील, कार असतील, यांना वेगवेगळ्या ज्या दर आहेत ते ठरवून दिलेले आहेत. आणि 24 तारीखला ही निविदा प्रक्रिया पूर्ण होईल आणि ठेकेदार देखील ठरणार आहे. त्यामुळे आता या संदर्भात राजकीय नेते नेमकी काय भूमिका घेतात, सर्वसामान्य नागरिक काय भूमिका घेतात आणि सिंधुदुर्गवासी काय नेमकी भूमिका घेतात हेच आता आपल्याला पाहावं लागणार आहे. त्यामुळे साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकण 7 लाईव्ह, कणकवली. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. ओसरगावात पुन्हा टोल सुरू होणार. नितीन गडकरी आले, सिंधुदुर्ग वासियांना टोल भेट देऊन गेले. वैभव नाईकांचं टीकास्त्र. आणि पाणी प्रश्नी शिवसेना आक्रमक.
बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साधलाय. धन्यवाद.